आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राइब करा, महानकारी न्यूज सबस्क्राइब करा आणि नोटिफिकेशन ऑन करा. नोटिफिकेशन ऑन केल्यामुळे आमचे अपडेट आपल्यापर्यंत सतत पोहोचेल. बारवाडसह निपाणी मतदारसंघाचा विकास हवाय, काकासाहेब पाटील यांना निवडून द्या. वीरकुमार पाटील. बारवाडसह निपाणी मतदारसंघाच्या सर्वांगीण विकासासाठी काकासाहेब पाटील यांना निवडून द्या, असं आवाहन प्रदेश काँग्रेसचे उपाध्यक्ष वीरकुमार पाटील यांनी केले. कर्नाटक राज्यात काँग्रेस सत्तेवर आहे. मुख्यमंत्री सिद्धरामय्या यांनी राज्यात अनेक विकासाची शाश्वत कामे केली आहेत. अनेक शासकीय योजनांचा लाभ राज्यातील काँग्रेस सत्तेत असलेल्या तालुक्यांना मिळाला आहे. मात्र निपाणी मतदारसंघात काँग्रेसचे आमदार नसल्याने विकास खुंटला आहे. आता बारवाडसह निपाणीच्या सर्वांगीण विकास हवा असेल तर काँग्रेस उमेदवार काकासाहेब पाटील यांनाच निवडून द्या, असे आवाहन प्रदेश काँग्रेसचे उपाध्यक्ष वीरकुमार पाटील यांनी केलं आहे. ते बारवाड येथे प्रचार सभेत बोलत होते. यावेळी खासदार प्रकाश हुक्केरी, चिकोडी जिल्हा काँग्रेसचे उपाध्यक्ष लक्ष्मणराव चिंगळे, युवा नेते उत्तम पाटील, काका पाटील आदींनीही काँग्रेस पक्षाच्या उमेदवारांना मोठ्या संख्येने विजयी करा असे आवाहन केले. यावेळी पंकज पाटील, अण्णासो हावले, गोपाळदादा पाटील, प्रदीप जाधव, बाबुराव खोत, सदाशिव देसाई, अण्णासो चौगुले, विजय पाटील, शिवाजी बाचणे, मारुती काणे यांच्यासह बारवाड, मांगूर, कुन्नूर येथील काँग्रेस प्रेमी सरप्रेमी कार्यकर्ते, पुरुष मंडळींसह महिला वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होता. महानकर न्यूज साठी बारवाडहून रंगराव बन्ने. आजच्या निवडणुकीमध्ये मी पराभूत जरी झालेलो असलो तरी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून या विभागाकडे अलगत्व म्हणून प्रकाशनाने खास करून लक्ष दिलेलं आहे. मंत्री असताना लक्ष दिलेलं आहे, खासदार आहेत म्हणूनही लक्ष दिलेलं आहे. त्यामुळे अनेक कामं त्यांच्या माध्यमातून झालेली आहे. विद्यमान आमदारांनी प्रकाशनाने केलेल्या कामाच्या पूर्ततेचा स्वतः आपण काम केलो असं सांगण्यात गेले, दुसरं काही केलेलं. आपल्याला माहिती आहे की या विभागामध्ये काम करत असताना अनेक प्रश्न माननीय खासदार प्रकाशनाने मार्गी लावलेले आहेत. ते करत असतील वेळेस प्रकाशना वकील असतील, मी असेन आणि वीरकुमार पाटील असतील, आम्ही सगळ्यांनी कामवाडीचा करार करून 4 TMC पाणी आमच्या चिकोडी तालुक्याला हक्काच अशा प्रकारचे मिळवून घेतले. त्यामुळे आपल्या परिसरातील शेतकरी हा चांगल्या अशा प्रकारचं जीवन करतोय. सगळी शेती बागायती होऊन राहिलेली आहे आणि दुधगंगा नदीला तर कायमपणे पाणी आहे. त्याचबरोबर वेरगिरीला सुद्धा पाणी येण्याची व्यवस्था केलेली आहे. अशा प्रकारची शाश्वत कामं करण्याचं काम आम्ही केलेलं आहे. आज असरे योजनेच्या माध्यमातून असेल, कुठल्याही घरकुल योजनेमध्ये असेल, मी आमदार असल्यामुळे विरोधी पक्षांच्या हातामध्ये ग्रामपंचायती असताना देखील सुद्धा गरिबांचं कल्याण होते म्हणून आम्ही सह्या करून दिलेली आहे.